आणि शिवसेनेचे माजी आमदार तुकाराम काते यांनी एका शिक्षकाला शिवीगाळ केली आहे आणि शिवीगाळ करतानाची ही ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. पगार देणार नाही, पंतप्रधानांकडे तक्रार कर असा एक संवाद या क्लिप मध्ये ऐकायला येतोय. हॅलो. हॅलो. हा सर नमस्कार, विनोद पोकळे सर बोलतोय. सर आपल्या शाळेत कामाला होतो, तुमचा पगार राहिला सर 23 महिन्याचा. विनोद पोकळे बोलतोय, आपल्या शाळेत कामाला होतो इंग्लिश मीडियमला 8वी 9वी 10वीला शिकवायला. पगार राहिला सर 23 महिन्याचा. काय कर माहितीये? हा सर, पंतप्रधानांकडे कंप्लेंट कर माझी. हा पगार देत नाही, कंप्लेंट कर. माझ्या गावामध्ये फिरून येतो, सर्वांना सांगतो की माझा पगार दिला नाही, पगार दिला नाही. मी तुला शाळेत असताना हे बोललो होतो तेव्हा आला. सर मी आलतो शाळेत. सर सर सॉरी, तुम्ही कधी आला होता? कधी आला होता सर गाडवा? सर मी शाळेत आलतो सर. नागेश सरांनी मला दोन हातात देईन तुझ्या जास्त हुशार केला सर. म्हणजे म्हटलं काय आला नालायकगिरी करतो. नालायकगिरी काय करतो माझी? काय नालायकगिरी? नालायकगिरी इकडे तिकडे कुठे जातो? सर्वांकडे जातो. कशावर जातो? अहो सर सर्वांकडे कुठे गेलो? नागेश सर सगळे बोलतात डायरेक्ट पगार नाही आणि काय करत करून घ्या. नागेश सर नागेश नाही, दुसरीकडे गेला तर मला फोन आले तिकडून. समजला सर? पगार मी 6 महिने चक्र मारतो. तुला कुठे जायचं जा, कुठे जायचं जा. आणि मला परत फोन केला सर मग बरोबर करून टाकेन तुला मी. म्हणजे सर काय नाही ठेव फोन चाल्या. अहो सर पगार राहिला, तुम्ही सामाजिक कार्यकर्ते सर असं बोलतो.